असला चांगला रसरशीत तिखट मस्त सुक्या चिकन. लिंबू मारायचा आणि असा वाफाळलेला चिकन खाऊ बसायचा. कोणाच्या घाम नाही सुटलो तर सांगा. असा या आमचा सगळ्यांचा आवडता सुका मिटके चिकन. मारून खाल्लंय मी मिटके. सुका चिकन झटपट होता, जास्त वेळ नाही लागणार. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि सांगा परब किचन वर. पण असा गटारी स्पेशल वगैरे असतात त्या जिभेचे चोचले पुरूसाठी असे ताजे खडे मसाले घालू पाहिजे. काय काय आहे सांगा. हा दगडी फूल, हे लाल हे फूल. काय, हा ही दालचिनी, ही मसाला वेलची 2, 1 चमचा बडीशेप, खसखस 1 चमचा आणि हे 2-3 लाल मिरच्या, एक आपला तेजपत्ता तेजपत्ता घालणार आहोत आणि ही 8-10 काळी मिरी आणि हे आपले थोडेसे धने. एवढं आपला गरम सामान व्हाया. ह्याने चव एक नंबर लागता. हा ताजा गरम मसाला वाटून जर घातलास ना म्हणजे गटारी घालायचाच. वेलची टाकलाय, दालचिनी टाकलाय आणि काळा मिरी. हे काय जाडे मसाले, हे लवकर भाजत नाही. आणि त्या लाल फूल पण टाकले. इथे 2 गोष्टी ठेवले, एक चक्री फूल आणि एक लवंग. गॅस बारीकच आहे. आता धने ढकलतोय, धन्याबरोबर बडीशेप. तडतड तडतड आवाज येऊक लागलो. दगडी फूल टाकले आणि तेजपत्ता. आता गॅस करूया बंद आणि घालूया मिरची आणि खसखस. कारण कढई आपली जाड बुडाची आहे, ती तापलेलीच असतात. तर मी गॅस चालू ठेवले आणि खसखस टाकले तर ती काळी होईल आणि मग कडवट लागत. मिरची तेवढं बस कढई गरम झाला भाजून 2 मिनिटाचा काढ. त्या डिश मध्ये गरम सामान आपला काढून घेतलं. थंड होऊ तर मिक्सरच्या भांड्यात हे सगळं गरम सामान जे आपण ताजं घेतलेलं असा वाटून घेऊया. गरम सामान म्हणतात, खडो मसालो म्हणतात. खडो मसालो. बघा उघडल्यावर कसं परब किचन दरवळाक लागलो गरम मसाल्यातून. आता काढून घ्या या डिश मध्ये. 2 चमचेच्या वर झाला लागो. इतकं लागायचं नाही वाटतं, कमीच लागतो. जास्त गरम मसाला घातला तरी चव जाता ना. आपलं मालवणी मसाल्यात गरम मसालो असता, तो घालत असेल तर ह्यो 2च चमचे घाला. आणि जर तुम्ही फक्त लाल तिखट घालत असाल कलर साठी तर ह्यो सगळं घाला. चला आता चिकन मॅरिनेट करूया. त्याच्यासाठी आपण मीठ घालूया. मिठाचा अंदाज बाबा तुमचा होयो हा स्वतःच. थोडीशी हळद, त्याच्यानंतर हळद, आपले 2-3 चमचे ताजं दही. नाहीतर दही नाही वापरायचा. आता ह्या आपला हिरवा वाटप जो आपण वाटून ठेवलेला. आता आपला ह्यो मालवणी मसालो मस्त मोठं चमचो, जरा तिखट व्हाया ना तसं म्हणतात. लावून ठेवलं तर या मासात पण चव येतात. हे एक लिंबू आहे ना, ताप पिळू व्हाया. माझं नवरं सांगता या लिंबू मधली ना बिया काढून टाक, नाही तर मुतखडो होता. म्हणून तुम्ही पण आवर्जून हे बिया काढून टाका, मुतखडो होता. असं हातात धरून पिळा ना तरी बिया आपल्या हातात राहतात आणि ह्या लिंबाचा रस खाली असो गळत राहता. झालेला हा लिंबू पण. एक मोठा लिंबू घेतला मी, आंबट होता नाही. आता या सगळ्या आपणा असा कोलसव व्हाया हातानच. आता हे का मॅरिनेट करून आपण फ्रीज मध्ये ठेवूया. 15-20 मिनिटं तरी कमीत कमी मॅरिनेशन साठी ठेवून देऊया. चला आता ज्या कढईत गरम सामान भाजलेलं तीच कढई घेतली. कांदो घालून घेऊया. पहिलं कांदोच भाजू सारखं, कारण त्याच्याचमुळे खोबरा खराब होता. आणि चिकन करते वेळी ताजा वाटपच वापरायचा. बरोबर, ती पण मस्त भारी चव येतात. जसं खडो मसाला वापरतास अख्खो, तसा ताजा वाटप. कांदा लाल होत आला, गुलाबी झालो, अजून लाल नाही झालो. कांदा गुलाबी झाला, थोडस तेल घालून घेऊया. बघा आधी सुको कांदो भाजलो ना तर थोडं, आणि आता तेलात भाजायचं, मग पटकन कांदो लाल होता. बघा बघा कढई पण लाल, कांदो पण लाल. आता ह्याच्यात ओला खोबरा लागलो. चला आता हे थंड होऊ, आपण ताटात वाटप काढून घेऊया. थोडा पसरवूया. म्हणजे लगेच थंड होतं. हे मॅरिनेट केलेलं चिकन आणि हे आपलं वाटण.
हे काय आपला फोडणीचा सगळा फोडणीचं साहित्य. साहित्य. हो मसालो आपलो गरम मसालो आणि मालवणी मसालो. आज वैनिक चांगलंय मी चिकन करते, सुक्या चिकन माझं फेवरेट. मी केलंय ना की माझ्या घोवाक आवडतात तसा सुका चिकन. बोलता काय झाला एक नंबर भारी. वय वय त्या दिवशी नाला सोपाऱ्याक पण केलेलं. चांगला झालेला ना. मस्त झालेलं. हा हे बघा कढई गरम झाली. जेव्हा गटारीक आमंत्रण देतो हा भरपूर तेल लागतं. हा, तेव्हा सुक्या चिकन सर्वच करतला यावा खाऊ. हा 4-5 चमचे तेल घातलंय. आता तेलात वाईज गरम होणे मग आपण हे चिकन ना मस्तपैकी ह्याच्यात तळून घेऊच्यात. असे शॅलो फ्राय केले ना अर्ध पूर्ण शिजवून नाही घ्यायचा, थोडासा शिजवून घ्यायचा. ही चिकनची टेस्ट एक नंबर लागतं. आता आम्ही जवळ येऊचा काय बघा होय काय होय होय करतोस होय का? होय या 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 या. बघा असे एक एक तुकडे घालून या तेलात आपण वाईच. जास्त नाही 5 मिनिटं. तसं चिकन शिजायला जास्त वेळ लागणार नाही. बघा एक बाजू वाईट शेकली, आता दुसऱ्या बाजू. बघा पण चिकन करताना बाबा पाणी असतं ना, मिठाचं पाणी सुटतं ना त्याच्यामुळे. मिठाचं पाणी परत आपण ग्रेव्ही दही. वाटलं होती हा सगळं पाणी त्याच्यामुळे बघा वाईट वाईट चिकन असा शिजवून घेऊया. म्हणजे तेलात असा परतून घ्यायचा. हा 5 मिनिटं तरी. हा काय वाटतं बघा. त्याच्यावर आपण थोडा वाईट झाकण ठेवूया आणि या झाकणावर पाहिजे तर पाणी, कारण ह्याच गरम पाणी आपण वापरतो नंतर. आता बघूया आतमध्ये शिजला का. हो आता ह्यांका तेल वेगळा झाला, फोडी वेगळी आता झाली. ह्यांका काढून घेऊया एका ताटात त्या फोडींचा. बाकीचा सगळा चिकन असाच आपण तेलात वाईट वाईट फ्राय करून घेऊया. अच्छा म्हणजे ही ट्रीट आहे होय सुक्या होय. चिकन करूची. होय हीच ट्रीट आहे. म्हणजे अर्धा शिजता ना चिकन, हा मग तुमका पाण्याची गरज नाही लागणार. आता उरलेला सगळ्यात घालते. आणि बॉयलर असत तर असं नक्कीच करू गया. हा, गावठी कसा गावठी आकाश नाही. त्याला गावठी शिजत बघत लागतं. आता हे बघा ह्या आपला व्हाईट चिकन शिजला. आता ह्याच्यातच आपण फोडणीक घालूचा. म्हणजे त्या तेलच आहे ना गो. होय बघा हे सगळं मी काढून घेते. काय खमंग वास येता इलो की नाही वहिनी सांगा. बाकी सगळे कमेंट मध्ये सांगायच्या अगोदर तुम्ही. मी असं ना बटर चिकन बघितलेलं आहे. ह्याच्यात बटर घातला तरी चालत ना. घालूया आता तेल घातलं ना, आता बटर घाल. कारण मी खाल्लेलं आहे ना त्या सुक्या चिकन बटर चिकन होता आणि सगळ्यांच्या हाताची चव येते बघा. आता हे वाईच मी बटर घातले. तेल तर अगोदरच होता. आणि बटर असं घालून जास्त नाही तो तेलातच टाकायचं, नाही तर करापता. म्हणून आता हे बघा बटर टाकलं, गॅस मोठी केली आणि बटर हे विरघळणार. कढीपत्ता आणि तेजपत्ता हे बघा फोडणी. त्याच्यावर ह्यो कांदो सुद्धा आणि ह्यो कोथिंबीर पण फोडणीतच घालू. कारण मी अजून एक गोष्ट घालते शिजल्यावर, ते तुमका दाखवायचंय. सांगण्यापेक्षा केलेला आणि दाखवलेला बरा असं म्हणतात. आणि आपले हे जे मसाले आहेत ना, ह्यो मालवणी स्पेशल मसालो. जसं मी तुमका मगाशी सांगले 5 हिरवे मिरचे घातले म्हणून मी जपान एकच चमचो घालते. आणि ह्यो सुद्धा खडो मसालो आपला अर्धा चमचो घालते. उगाच जास्त तिखट नको ना. गरम मसाला वरतून घातलो तरी चालतं जर आपल्याला वाटला नाही तिखट झाला. कारण शेवटाक पण मस्त तो खमंगपणा येतो. टमाटर चांगली फोडणी अशी तेलात अशी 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 परतवून घेऊ. खरी मजा या फोडणीची जा. हो फोडणी बसली तरच पदार्थ बघा आता हे आपला हे झाला. हे बाजूक जो मसाला लागता ना तो असो चमच्यान काढून घेऊ. कारण फोडणी मोठ्या गॅसवरच परताक होईल. त्याशिवाय तेल सुटायचं नाही तर तुम्ही बारीक गॅस करतात फोडणी करपता म्हणा. टॅमॅटो लवकर नरम होणार नाही. पण होता ना तो शिजतो तो बारीक गॅसवर. त्याची एक किमया असता. आता ह्या जर मॅरिनेट केलेला वाटप होता ना, त्या सुद्धा आपण म्हणजे ज्याच्यात दही वगैरे आहे ना आणि पुदिना आणि ह्याचा हा सुद्धा असा परतूया. बघा ह्याच्यातच नुसता केला तरी चालत. आपल्या मालवणी वाटप घालूची गरज नाही. तरी हातचा राखून मालवणी वाटप थोडासा घालून बघते. थोडा वाईस ठेवले बघा इतक्या, म्हणजे कसं लागला तर घालीन. आणि हे बघा आता ह्या सुद्धा तेलात असा गर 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 फिरवूया. त्याच्यामुळे मसाले वाईट जास्त पडले ना तर काही चिंता नाही. मला वाटतं वाईट मालवणी लाल मसाला वयो त्या दिवशी कलर भारी इलेलो. येतलो थोड्या वेळानं तेल सोडात ना तेव्हा ह्यो पण येतलो. वाईट घातलो
परत हळद नाही घातलंय कारण हळद मगाशी घातलेली ना लावलेली marinate करताना. चिकनला. नाही तर आडूक होईत माझ्या सासूच्या भाषेत. कोडू. आडू बघा. हा पण सुगंध मस्त येईल ना, सगळा ताजा ना. बघा आता हे किती मिनिट भर परतलं? 5 मिनिटं तरी परतूया हा. म्हणजे ह्या कसा तेलात सुद्धा वाटा छान असा परतून होताला. आणि तोपर्यंत तुमका जर वडे करूचे आहेत तर वडे तळून घेऊ शकता हा. जर तुमचं चिकन आणि वड्याचं बेत असतात तर गटारी म्हटल्यावर तोच बेत असतो लो. हे बघा भाकरे बघा असे पण पूर्ण फुल गॅस हा, हा. मोठो गॅस, मोठ्या गॅसवरच करा. बघा वया तर वाईट तेल मी घालते, तसा बटर आणि तेल वाईट तेल घालूया कारण आपण पाणी नाही घालूच ना, कमी पाणी घालतो. हे बघा आता हे झालेला. या आता पुढे या, चला परत यावा जवळ. हा लांब जवळ हा बघा आता मस्त कलर येईल होय ना. आता ह्याच्यात घालूया आपला ह्या चिकन. चिकनची फोडी. आता ते करूया एक जीव सगळा. आता हे काही शिजाक वेळ नाही लागतलो ना. नाही की ते आपण तळून घेतलं तरी आपण बघूया. कधी कधी जून कोंबडं देतात ना हो. त्याचा मग शिजाक वेळ लागतो. आता ह्या झाला कोटिंग सगळं करून घेतलं. ह्यो माका चमचो असं मारूची सवय आहे. आता ह्या ठेवूया या. सासू ओरडता पाणी. झाला 5 मिनिटं तरी ठेवू गया ना. होय नाही म्हणता म्हणता पाणी किती सुटला बघा. आता गॅस करूया मोठी. कढई किती जाड असली तरी चिकन आपला लागतं खाली, म्हणून आपली गॅस थोडी बारीक केलेलो. आता मोठी केलंय. आता ह्याच्यात अजून थोडा शिजाक वेळ लागतला, त्याच्यासाठी मी टाकतले मीठ टाकूचा. आपण तसा मॅरिनेट करते टाकलं. आता आपला अंदाज. सर्वची फेवरेट माझी हिरोईन त्याची कसुरी मेथी ही बघा. ती आता ह्या हातावर घेते उजव्या, तुमका डाव्या हातावर घेऊन दाखवले. आणि ती आता अशी चारो बाजून हातावर चांगली क्रश करून टाकली ना की हातीक पण सुगंध 2 दिवस येतात. आता थोडं ढवळून घेते. ढवळते मी गॅस मोठी केलाय. फोडीवरनं कळता की चिकन आपला चांगला शिजला. तरी आता जरा मीठ टाकलंय म्हणून रवा दे. गॅस करते परत बारीक थोडी आणि ठेवते परत झाकण. आता आपण बघूया आपला चिकन शिजला काय. तसा असं बघून असं वाटतं शिजला. मगाशी मी पण सांगलंय. तरी पण असं म्हणतात की असं वाईट वाटीत काढून देऊया कोणाक तरी चव घेऊन. बघ बाबा शिजला, मीठ मसालो लागलो काय व्यवस्थित. तर आता ते कोणाक घेऊन तुमकाच देते. आपला चांगला रसरशीत तिखट मस्त सुक्या चिकन झालेला असा. ह्याच्या बरोबर काय खाऊ वया? काय खावा, नान खावा, तांदळाची भाकरी खावा, आमच्यासारखी कोंबडी वडे तुम्ही पण करू. लिंबू मारायचा आणि असा वाफाळलेला चिकन खाऊ बसायचा. कोणाचा घाम नाही सुटलो तर सांगा. आता घेऊया वड्याचो घास. बारीक सो शोधतोय. ये रे हात भाजता हो, हात भाजता. घेवा. असा या आमचा सगळ्यांचा आवडता सुका चिकन मारून खाल्लाय मी मिटके. सुका चिकन झटपट होता, जास्त वेळ नाही लागणार. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि सांगा परब किचन वर कमेंट मध्ये कशी लागली. गटारी चिकन, रसरशीत चिकन. भार्गव थोडं रडता त्याच्यामुळे क्लोजिंग पटपट करा वहिनी. आणि खात राहा, हसत राहा. नवनवीन रेसिपी साठी परब किचन पाहत राहा. बाय बाय.